विविध मागण्यांसाठी 31 जुलै रोजी दुपारी 12 वाजता प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. तसेच प्रभारी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन सादर करून शेकडो प्रहरींनी स्वतःला अटक करून घेत आपल्या मागण्यांकडे शासन आणि प्रशासनाचे लक्ष वेधले. अभिनव आंदोलनात हातखंडा असलेल्या प्रहारच्या आंदोलनाची धास्ती घेत जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. गेली 2 वर्ष कमी पर्जन्यमानामुळे शेतकऱ्यांच्या हातची पिके गेली. पीक विम्याचा लाभही विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना होऊ दिला नाही. शासनाने दुष्काळी अनुदानाची घोषणा केली, मात्र ती हवेतच विरल्या गेली. परिणामी आधीच कर्जाच्या बोजाखाली दबलेल्या बळीराजाच्या अडचणीत अधिकच भर पडली आहे. आर्थिक विवंचनेत सापडल्याने पुन्हा शेतकरी आत्महत्येचे सत्र सुरू होण्याची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, पीक विम्याची रक्कम तातडीने अदा करण्यात यावी, पेरणी ते कापणीपर्यंतच्या कामाचा समावेश मनरेगा अंतर्गत करण्यात यावा, घोषित झालेल्या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान देण्यात यावे, दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क माफ करण्यात यावे, यांसह अनेक मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी राज्यव्यापी जेलभरो आंदोलनाची हाक दिली होती. त्या अनुषंगाने 31 जुलै रोजी बुलढाणा जिल्हा प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख वैभवराजे मोहिते यांच्या नेतृत्वात उपजिल्हाप्रमुख निलेश गुज्जर, अजय टप, अक्षय राऊत यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन सादर करून स्वतःला अटक करून घेतली आहे. आंदोलनाचा धसका आणि पोलीस छावणीचे स्वरूप दरम्यान आपल्या अभिनव आंदोलनातून शासन आणि प्रशासनाला वेठीस धरण्यात प्रहार जनशक्ती पक्षाचा हातखंडा आहे. जिल्हा प्रशासनाला देखील हे चांगलेच ज्ञात आहे. त्यामुळे पोलीस अधीक्षकांच्या आदेशान्वये सकाळीच जिल्हाधिकारी कार्यालय पोलिसांचा ताफा दाखल झाला. जिल्हाधिकारी कार्यालय तसेच कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आल्याने परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, पीक विम्याची रक्कम, पेरणी ते कापणीपर्यंत कामांचा मनरेगामध्ये समावेश करण्यासंदर्भात प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आंदोलन सम्राट वंदनीय आमदार बच्चू कडू यांनी राज्यव्यापी जलभरो आंदोलनाचं आयोजन केलं होतं. त्या अनुषंगानं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बुलढाणा जिल्हा प्रहार जनशक्ती संघटना, प्रहार अपंग क्रांती आंदोलन, प्रहार विद्यार्थी आघाडीच्या वतीने जलभरो आंदोलन करण्यात आलं. मी राजेश पुरी, प्रहार अपंग क्रांती संघटना, मोताळा शहर अध्यक्ष. आम्ही 3 महिन्या पहिले आंदोलन केलं होतं मोताळा नगरपंचायतला, आणि तिथे आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमचा 5% निधी आम्ही देऊ आणि कलेक्टर साहेबाकडे तुमचा बजेट सँक्शन करण्याकरता पाठवलेला आहे, पण आजपर्यंत तो बजेट सँक्शन झाला नाही आणि आमचा 5% निधी दिलेला नाही आहे. आणि आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आज जे जेलभरो आंदोलन आहे त्याच्यामध्ये आम्ही सर्व अपंग बांधव आणि सर्व आमचे प्रहार सैनिक सहभागी झालेले आहे. आणि शेतकरी आणि शेतमजूर आणि अपंगांकरता जे एकमेव बच्चूभाऊ कडू लढता त्यांच्या आज आम्ही आंदोलनामध्ये सामील झालेलो आहे. महाराष्ट्र दर्पण न्यूज साठी अनिल सिंग चौहान, बुलढाणा.